कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. युवा मोर्चा ग्रामीण मंडळ कारवार वतीन सदाशिवगडार पदयात्रा यशस्वी. कारवार युवा मोर्चा ग्रामीण मंडळ कारवार वतीन केंद्र सरकारान घडोवन हाडिल्ल्या ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव या यशस्वी कार्यानिमित्तान वीर सैनिकांक नमन आणि 19व्या स्वातंत्र्योत्सवा निमित्तान अति लांब असो तिरंगा ध्वज घेऊन कारवारच्या सदाशिवगडच्या शिवाजी कॉलेजाच्या आवारांतल्यान सुरुवात करून बाजार मार्गान श्री दुर्गादेवी मंदिराकडे पर्यंत पदयात्रेमार्फत मिरवणूक काढली. या मिरवणुकीत सामील जाल्ल्यान वीर योद्ध्याक जयघोष घालतीर तिरंगा घेऊन ही मिरवणूक काढली. या वेळार माजी आमदार रुपाली नायक, सुभाष गुंगा, ग्रामीण युवा मोर्चाचे अध्यक्ष सुरेंद्र उर्फ बाळू गावकर, चित्ताकुला ग्रामपंचायत अध्यक्ष सदस्य, शिवाजी कॉलेजाचे विद्यार्थी, बापूजी कॉलेजाचे नर्सिंग विद्यार्थी, निवृत्त सेनेचे जबाबदारयुक्त प्रतिनिधी, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देसाई, सार्वजनिक तसेच इतर देशाभिमानी या देशप्रेमी कार्यक्रमात सहभागी जाऊन हो कार्यक्रम यशस्वी झालो असे मुडगेरी ग्रामपंचायत अध्यक्ष सुरेंद्र उर्फ बाळू गावकर यांनी माध्यमाक माहिती दिला. बोलो भारत माता की वंदे वंदे. आमदार मंडल अध्यक्ष सुभाष गुंगी सर यांनी एक दोन शब्द बोलते म्हणून रिक्वेस्ट करते आहे. ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ವಂದೇ ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ದೇಶದ ಹೆಮ್ಮೆ ಪ್ರಧಾನಿ ಈ ದೇಶವನ್ನ ವಿಶ್ವಗುರುವನ್ನಾಗಿ ಮಾಡಬೇಕು, ನಮ್ಮ ದೇಶದ ಸಂಸ್ಕೃತಿಗೆ ವಿಶ್ವವೇ ತಲೆಬಾಗುವ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಸತತ 3ನೇ ಬಾರಿ ಪ್ರಧಾನಿಯಾದಂಥ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರು हर घर तिरंगा ಹಾಗೂ तिरंगा यात्रेच्या कडेಗೆ खूप लोकांक त्याग करूनच आमकां मेळिल्लो आसा आणि हेतूत काही उपद्रवी लोकांक विभाजन करून घेऊन एक भारत आणि दुसरो पाकिस्तान असे दोन विभाजन केले. ते एक्चुली जायनास जाल्यार आमी हेज्या पेक्षा समृद्ध उरतशिले जाल्यार तेंगेली मनोगत कशी आशिल्ली की आमी प्रायम मिनिस्टर जावचे काय तेमी प्रायम मिनिस्टर जावचे ह्या उद्देशान तेमी विभाजन करून घेतले जाल्यार आमी त्यांच्या पेक्षा अधिक शक्तिशाली जावन उभेल आसात. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. माम, मेवणो आणि बायलेल्या मावशेल्या किरकोळान विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न. मुंडगोड. कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड कळगनकोप्पा निवासी शिवराज ओम्मीगट्टे हेमी आपल्या कारईत विष पिऊन आत्महत्या करतो प्रयत्न केलो. रेती व्यवसाय करतो शिवराज हेमी विष पिवचे पयलीं आपल्या बायलेलो बाब, मेवणो तसेच बायलेल मावशी हेमगेल किरकोळान आपूण विष पिऊन आत्महत्या करता असो व्हिडिओ करून हुबळी रस्त्यार विष पिऊन कारईतूच तळमळटाना पळोवन अक्षय चलवादी आणि तेमगेल्या मित्रमंडळीन ताका पळोवन ताबडतोब तालुका आस्पत्रेत दाखल करून उपचाराक मदत केली. या घटनेची खबर कळताच पोलिसांनी भेट देऊन पोलीस पुढील तपास करतात. सत्य परिस्थिती पोलिसाल्या तपासानंतरच कळू येतली. ಹೊರಟು ಡಾಕ್ಟರ್ ಕಡೆಗೆ ಹೋದೆ, ತೋರಿಸ್ಕೊಂಡೆ. ನಾನು ತೋರಿಸಿದ ಒಳಗೆ ಏನಂತಾರೆ ಅವರು, ಗಂಡು ಇದ್ದರು ಇರ್ತಾನೋ, ನಾನು ಬೇರೆ ಇದ್ದೆ ಅಲ್ಲಿ, ಇಲ್ಲೇ ಸರ್ಕಾರದ ಒಳಗಡೆ ಹಿಂದ್ಗಡೆ ಬೇರೆ ಕಡೆ ಇದ್ದೆ. ನಾನು ರೂಮಲ್ಲಿ ಇದ್ದಾಗ ನಾನು ಏನಂದೆ, ನಿಮ್ಮ ಚಿಕ್ಕಮ್ಮ ಹಿಂಗೆ ಹಚ್ಚಿ ಫೋನ್ ಮಾತಾಡು, ಏನಂತಾರೆ ಕೇಳು, ಹಿಂಗೆ ಉಲ್ಟಿ ಆಗೈತೆ ಅಂತ. ನೀ ಬಂದ್ಬಿಡುವ, ಅವ್ರು ಇದ್ರು ಅಲ್ಲೇ ಇರ್ತಾನೆ. ಕಾರಣ ಅಂತಂದ್ರೆ ಜಾಸ್ತಿ ಇರೋದೇ ಅವ್ರ ಚಿಕ್ಕಮ್ಮ ಬಸವ್ವ ಅಂತೇಳಿ.
ಅವ್ರ ಆಸೆ ಅದಾರ ಅವರು ಏನಿರೋದೇ ಅವರು. अंकोला हार्वाडचे दक्षा सतीश नायक हेमगेली जुडो स्पर्धेत आंतरराष्ट्रीय स्तरावर निवड. कारवार जिल्ह्याच्या हार्वाड निवासी सुचिता आणि सतीश नायक हेमगेल चली दक्षा सतीश नायक ही महाराष्ट्र राज्याच्या सांगलीत MTES शाळेत 10वी शिकता. दक्षा जुडो भोपाळ अथॉरिटीत प्रशिक्षण घेता. तेमका NCOE भोपाळचे प्रशिक्षक अतुल जाधव आणि यशपाल सोलन हेमी मार्गदर्शन दितात. ऑगस्ट 9 आणि 10, 2025 जाल्ल्या मध्य प्रदेशाच्या भोपाळात जाल्ल्या 52 kg विभागाच्या स्पर्धेत 13 प्रतिस्पर्धीक हरवून चॅम्पियन पद मिळालेले रक्षा जपानात आणि ब्रहनात जावच्या आंतरराष्ट्रीय 2025 सालाच्या जुडो स्पर्धेत भाग घेऊ सज्ज झाला. कारवार जिल्ह्याचे हार्वाडचे दीक्षाले पालक गरीब सामान्य परिस्थितीचे असून ते महाराष्ट्रात एक चहाचे दुकान चालवून आपला उदरनिर्वाह करतात. असे कुटुंबातल्या एक चलेन शिस्तीच्या अभ्यासाबरोबर कुटुंबातल्या प्रोत्साहनान आंतरराष्ट्रीय स्तरावर भाग घेऊची संधी मिळाली. ही इतर क्रीडापटूक एक आदर्शाची स्फूर्ती म्हणून हरकत ना. अंकोला हार्वाडच्या भंडारी समाजाच्या युवक संघटनेन दक्षा हेमका पुढल्या वाटचालीक शुभेच्छा व्यक्त केल्यात. कंट्रोल है, कंट्रोल कंट्रोल लिखा है. व्यवस्थित व्यवस्थित. हाँ स्कोर मस्त गे. येडे हात ये दाद हसते दाद खाली 3च राऊंड दाले जिंकली गेली. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था जिले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. KDCC बँकाचे निर्देश निवडणुकीक मताधिकाराक कारवार तालुक्याच्या सहकारी सेवा संघाची जोरदार तयारी. कारवार KDCC बँकेचे निर्देशक पदाची निवडणूक ऑक्टोबर 2025 असून तेजीसाठी कारवारच्या प्रत्येक सेवा सहकारी संघावतीन एकट्याक मतदान करचो अधिकार असा. कारवार तालुक्यात सगळे 13 सेवा सहकारी संघ असून बुधवार 13 ऑगस्ट 2025 हळगा चेंडिया आणि खारगा सेवा सहकारी संघा भितर कोणी मत चलोवचे हे निश्चित झाले. सेवा सहकारी संघाच्यान कोणी मत चलोवचे हे संघावतीन कोणा एक संघाच्या सदस्याक निवडचे उरता. आज जाल्ल्या संघापैकी हळगा सेवा सहकारी संघाचे अध्यक्ष श्री अरुण कुमार दामोदर तळेकर हेमका संघाच्या 9 सदस्यांपैकी 6 सदस्यांक साथ दिल्ल्यान बहुमतान KDCC बँकेच्या निर्देशन पदाक मत दिवचो अधिकार मेळ्ळा. त्या निमित्तान तेमका सार्वजनिकान शुभेच्छा व्यक्त केला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.